आजचं जे प्रॅक्टिकल आहे, प्रॅक्टिकल नंबर 4 आहे आपलं. SRS फॉर द सिलेक्टेड प्रोजेक्ट मीन्स सॉफ्टवेअर रिक्वायरमेंट स्पेसिफिकेशन फॉर द सिलेक्टेड प्रोजेक्ट. लास्ट टाइम पर्यंत आपण specific definition of your project किंवा title of your project, bounded scope of that project, selection of project, name of that project and details regarding that project बघितलं होतं थर्ड प्रॅक्टिकल पर्यंत. देन वॉटरफॉल मॉडेल रिलेटेड पॉइंट्स डिस्कस केले होते इन द सेकंड प्रॅक्टिकल रिगार्डिंग सिलेक्टेड project. Relevant process model to define activity and related task set for assigned project. वॉटरफॉल मॉडेल बघितलं होतं आपण. त्याच्यामध्ये रिक्वायरमेंट अनालिसिस, डिझाईन, इम्प्लिमेंटेशन, टेस्टिंग अँड मेंटेनन्स या 5 स्टेजेस फॉर द वॉटरफॉल मॉडेल आपण बघितलं होतं असाइनमेंट सेकंड मध्ये. आता आज आपण बघणार आहे असाइनमेंट नंबर थर्ड असाइनमेंट मध्ये आपली थर्ड ऑलरेडी झाली. थर्ड मध्ये आपण बघितलं होतं स्पेसिफिक रिक्वायरमेंट for that particular project, function system requirement, administrative model, user model, then hostel model, registration model, functional आणि नॉन फंक्शनल सिस्टम रिक्वायरमेंट्स बघितल्या होत्या प्रॅक्टिकल नंबर 3 मध्ये. आणि हॉस्पिटल मॅनेजमेंट सिस्टम अँड हॉटेल मॅनेजमेंट सिस्टम या दोन्हींना कन्सिडर करून आपण फंक्शनल रिक्वायरमेंट फॉर दॅट पर्टिक्युलर hotel management system as well as non-functional system requirements for the hotel management system आपण थर्ड प्रॅक्टिकल मध्ये बघितलं होतं. आता आजचं जे फोर्थ प्रॅक्टिकल आहे ते आहे सॉफ्टवेअर रिक्वायरमेंट स्पेसिफिकेशन मीन्स कोणकोणते सॉफ्टवेअर्स लागणार आहे. तुम्ही जे सॉफ्टवेअर जो प्रोजेक्ट डेव्हलप करताय त्या प्रोजेक्ट साठी तुम्हाला कोणकोणते सॉफ्टवेअर बेसिकली लागणार आहे त्याचा अनालिसिस हा आपला SRS सॉफ्टवेअर रिक्वायरमेंट स्पेसिफिकेशन फॉर द सिलेक्टेड प्रोजेक्ट मध्ये बघणार आहे. इंट्रोडक्शन आहे. दिस डॉक्युमेंट स्पेशली कंटेन्स डिटेल्स अबाउट ऑब्जेक्टिव्ह, स्कोप, लिमिटेशन्स, प्रोसेस मॉडेल, प्रायमरी रिक्वायरमेंट्स फॉर अँड टीम डेव्हलपमेंट. As the name specifies, hostel management system in software development for managing various activities in the hostel. For the past few years, the number of educational institutions is increasing rapidly. Means परत तेच आहे की हॉस्टेल मॅनेजमेंट हॉस्टेल्स डेव्हलप होत जाणार आहे. हॉस्टेल्स डेव्हलप होणार आहे. मग त्या हॉस्टेलसाठी त्याचं जे लार्ज क्वांटिटीमध्ये किंवा जे मोठमोठे हॉस्टेल्स क्रिएट होईल त्या हॉस्टेलसाठी जो डेटा लागणार आहे, जो डेटा बॅकएंडला कलेक्ट होणार आहे, त्या डेटाच्या मॅनिप्युलेशन साठी तुम्हाला सॉफ्टवेअर रिक्वायर्ड असणार आहे. जे सॉफ्टवेअर आपण हॉस्टेल मॅनेजमेंट सिस्टम म्हणून डेव्हलप करणार आहे. आणि त्याला हँडल तिथले जे एम्प्लॉईज असणार आहे त्या हॉस्टेल स्टाफ मधले जे की तुमच्या फ्रंट एंडला असणार आहे, रजिस्ट्रेशन टीम किंवा अदर मेंबर्स ऑफ दॅट टीम, ते लोक ते सॉफ्टवेअर हँडल करणार आहे. त्या रिगार्डिंग आपण डिटेल्स बघू. Practical significant software requirement specification is a document that captures complete descriptions about how the system is expected to perform. It is usually signed off at the end of requirements engineering phase. A good SRS defines the how software system will interact with all internal module, hardware communication with other program, and human user interaction with wide range of real life scenarios. Then relevant course outcome है prepare software requirement specification of project, practical learning outcomes, detailed descriptions of all aspects of the software to be built. Then practical skill required है software requirement specification document consists of all necessary requirements required for project development. Affective domain related outcome, consistent requirement, verification of expected result, testing environments, security and performance criteria, deletion of irrelevant requirement and freeze requirements. आता जे फंक्शनल आणि नॉन फंक्शनल रिक्वायरमेंट्स कलेक्ट केले होते ना युजर कडनं, त्या कलेक्टेड इन्फॉर्मेशन मधले
कोणते कोणते ऍट्रिब्यूट्स किंवा पॉइंट्स हे तुमच्या त्या सॉफ्टवेअर्स मध्ये तुम्ही टाकणार आहे, त्यातले इसेन्शियल खरंच जे जे इसेन्शियल्स आहे की जे रिक्वायर्ड आहे त्यांची डॉक्युमेंटेशन, जे रिक्वायर्ड नाहीये त्यांचं रिमुव्हिंग ऑफ दॅट इरिलिव्हंट रिक्वायरमेंट्स, अँड ज्या रिक्वायरमेंट्स फायनल केलंय त्याचं प्रॉपर डॉक्युमेंटेशन हे SRS मध्ये होणार आहे. Software requirement specification is a detailed descriptions of a software systems to be developed with its functional and non-functional requirements. The SRS is developed based by agreement between customer and contractor. It may include the use cases of how user is going to interact with some software system. The software requirement specification document consists of all necessary requirements required for the project development. To develop the software system, we should have clear understanding of software system. To achieve this, we need to continuous communication with customers to gather all requirements. Then software engineering, a good SRS defines software requirement specification, defines the how software system will interact with all internal models, hardware, communication with other program, and human user interaction with wide range of real life scenario. Using the software requirement specification document on QA lead, quality assurance lead, managers creates test plan. It is very important that testers must be cleared with every detail specified in this document in order to avoid faults in test cases and its expected result. For example, एरर फ्री म्हणायचं झालं तर कन्सिडर केलं, पण फॉर एक्झाम्पल कन्सिडर केलं सॉफ्टवेअर रिक्वायरमेंट स्पेसिफिकेशन साठी, तर फंक्शनल आणि नॉन फंक्शनल मध्ये आपण बघितलं होतं की अवेलेबिलिटी ऑफ रूम्स, टाइप ऑफ दॅट रूम्स, फॅसिलिटी अवेलेबल इन दॅट रूम, हाऊ मेनी मेंबर्स कॅन ऍडजस्ट इन दॅट पर्टिक्युलर रूम, या सगळ्या डिटेल्स आपण फंक्शनल अँड नॉन फंक्शनल रिक्वायरमेंट मध्ये ऑलरेडी बघितलं होतं. तर त्या रिक्वायरमेंट नुसार जेव्हा सॉफ्टवेअर डेव्हलप होणार आहे तेव्हा फॉर एक्झाम्पल एखादी रूम अवेलेबल नसेल तर तिचा जो डेटा आहे जो त्या सॉफ्टवेअर मध्ये अफेक्ट करणार आहे, जेव्हा तुम्ही त्या रूम एखादा युजर किंवा स्टुडंट इन झालाय त्या हॉस्टेलमध्ये आणि ती रूम त्याने ऑक्युपाय केली, तर त्या सॉफ्टवेअर मध्ये लगेच ते चेंजेस अफेक्ट व्हायला पाहिजे की ती रूम अनअवेलेबल आहे, आणि ते डिटेल्स त्याचे इच अँड एव्हरी जे सब पॉइंट्स असणार आहे किंवा जे सब मेनूज असणार आहे इन टू दॅट पर्टिक्युलर सॉफ्टवेअर, त्या इच अँड एव्हरी मेनू वरती त्याचा अफेक्ट व्हायला पाहिजे. अवेलेबिलिटी मध्ये असेल किंवा त्या रूम सर्व्हिस रिलेटेड असेल किंवा अदर फॅसिलिटीज अवेलेबल इन दॅट रूम आहे त्या प्रोव्हाइडिंग रिलेटेड असेल, तर ते सगळे डोमेन एकमेकांशी कनेक्टेड असणार आहे. फॅसिलिटी प्रोव्हाइडिंग टू दॅट पर्टिक्युलर रूम, क्लीनर असेल किंवा अदर तुमचे जे फूड सप्लायर असतील, त्या हॉस्टेलमधलेच रिमेनिंग जे स्टाफ असतील त्या स्टाफला जी इन्फॉर्मेशन त्या सॉफ्टवेअर थ्रू अवेलेबल होणार आहे तिथे ती रूम अनअवेलेबल असल्याचे डिटेल्स हे इनिशियल स्टेज पासून अफेक्ट व्हायला पाहिजे. मग ह्या सगळ्या गोष्टींसाठी जो डॉक्युमेंटेशन आधी बनणार आहे की ही अशी रिक्वायरमेंट एक ठिकाणी झालेला चेंज कुठे कुठे अफेक्ट असायला पाहिजे, त्या सगळ्याचा डिटेल स्टडी, आणि जर एरर ऑकर्ड झाला डिस्प्ले करताना इन्फॉर्मेशन, तर सपोज एखादी रूम अनअवेलेबल असताना अवेलेबल दिसते तर तो डेटा कुठे कुठे अफेक्ट करेल, कोणकोणत्या सेगमेंटला अफेक्ट करेल, ट्रायल अँड एरर बेसिस वरती ह्या सगळ्या गोष्टींचं कन्सिडरेशन तुमचं SRS मध्ये येणार आहे. So requirement QA quality assurance lead managers creates test plan. It is very important that tester must be clear with every detail specified in this document in order to avoid faults in test case and its expected result. हा सगळा कलेक्टेड डेटा कोण अनालिसिस करणार आहे, तर जो सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट करणार असेल तो पर्सन, सॉफ्टवेअर डेव्हलपिंगचा जो पर्सन असेल तो पर्सन या सगळ्या गोष्टी कन्सिडर करणार आहे. देन आफ्टर डेव्हलपिंग द सॉफ्टवेअर याच्यात एरर्स खरंच ऑकर्ड होत आहेत. 100%
एरर्स या रिमूव्ह केल्या, बग्स रिमूव्ह केले, याचं काम टेस्टिंग इंजिनियर करणार आहे त्याच्या नेक्स्ट स्टेजला. आता रिक्वायरमेंट, रिसोर्सेस रिक्वायरमेंट, कम्प्युटर सिस्टम, एनी डेस्कटॉप पीसी विथ अटॅच्ड, एनी डेस्कटॉप पीसी. Am I audible? Yes, ma'am. सो फर्स्ट आपण प्रोजेक्टची डेफिनेशन फिक्स केली. सेकंड स्टेजला आपण सुटेबल मॉडेल, रिलिव्हंट मॉडेल सिलेक्शन फॉर द मॉडेल फॉर दॅट पर्टिक्युलर प्रोजेक्ट, जसं वॉटरफॉल मॉडेल सिलेक्ट केला, त्याचे 5 स्टेजेस बघितले. थर्ड स्टेजला आपण त्याचे फंक्शनल आणि नॉन फंक्शनल रिक्वायरमेंट्स पर्टिक्युलर प्रोजेक्ट बघितले. फोर्थ प्रॅक्टिकलला आपण बघतोय SRS, सॉफ्टवेअर रिक्वायरमेंट स्पेसिफिकेशन. सो डॉक्युमेंटेशन प्रिपेअर करतोय आपण सॉफ्टवेअर, जे सॉफ्टवेअर आपण डेव्हलप करतोय, जो प्रोजेक्ट आपण डेव्हलप करतोय, त्या प्रोजेक्टसाठी काय काय रिक्वायरमेंट्स लागणार आहे, त्या रिक्वायरमेंट्सची प्लस साइड आणि निगेटिव्ह साइड माझ्या मोबाईलला रेंज नाही. सो आपण डिटेल्स पॉइंट बघू त्याच्या. आता रिक्वायरमेंट बघितलं आपण, डिटेल थेअरी बघितली त्या रिलेटेड. त्याची प्रोसिजर आहे, इफ युअर ऑर्गनायझेशन डज नॉट हॅव अ स्टँडर्ड सॉफ्टवेअर रिक्वायरमेंट स्पेसिफिकेशन डॉक्युमेंट टेम्पलेट, क्रिएट वन नाव. मोस्टली जे डेव्हलपमेंट सेक्टर मध्ये असतात त्यांचं ऑलरेडी एक स्टँडर्ड टेम्पलेट ठरलेलं असतं. सपोज आपण जर न्यू प्रोजेक्ट डिझाईन करतोय, फर्स्ट टाइम करतोय, तर आपल्याला आपलं स्वतःचं टेम्पलेट डिझाईन करायला लागणार आहे. त्यानंतर मीट विथ द सब्जेक्ट मॅटर एक्सपर्ट्स, क्लायंट्स टुगेदर द रिक्वायरमेंट्स. मीन्स इकडे क्लायंट्स पेक्षा जे स्टाफ त्या सॉफ्टवेअर्स वरती वर्क करणारे, हॉस्टेल मॅनेजमेंट असो किंवा हॉटेल मॅनेजमेंट असो, बोथ साइडला फ्रंट एंडचा जो स्टाफ असणार आहे, दॅट स्टाफ, तो स्टाफ तुम्हाला परफेक्ट इन्फॉर्मेशन देईल रिगार्डिंग requirement of that software. Then define the functions of the software. Requirements collect केल्यानंतर functional non functional requirements आपण कलेक्ट करणार आहे. त्या रिक्वायरमेंट्स कलेक्ट केल्यानंतर त्यातला खरंच इसेन्शियल किती रिक्वायरमेंट्स आहे आणि अनइसेन्शियल किती रिक्वायरमेंट्स आहे हे आपण डिफाईन करणार आहे इनटू द सिलेक्शन ऑफ फंक्शनल अँड नॉन फंक्शनल रिक्वायरमेंट्स ऑफ दॅट पर्टिक्युलर प्रोजेक्ट. त्यानंतर रिक्वायरमेंट्स डिफाईन केल्यानंतर रिक्वायरमेंट्स डिफाईन केल्यानंतर त्यातून सॉर्ट आउट केल्यानंतर ज्या फायनल रिक्वायरमेंट्स कलेक्ट होणार आहे, त्या कलेक्टेड रिक्वायरमेंट्सला सुटेबल्स फंक्शन्स तुम्ही डिफाईन करणार आहे. त्या डिफाईन फंक्शन्सला डिफाईन द फंक्शन्स ऑफ द सॉफ्टवेअर. तुमच्या सॉफ्टवेअरच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने अप्रोच थ्रू तुम्ही त्याचे फंक्शन्स डिफाईन करणार आहे. Then create use cases for the major sub processes. For example, if you are designing an order entity system, use cases would consist of creating a new order, modifying existing order and a customer order source. Means आता जर आपण आपलं हॉस्टेल मॅनेजमेंट कन्सिडर केलं तर न्यू ऑर्डर नसणार आहे आपली, न्यू एंट्री असणार आहे, न्यू एंट्री ऑफ द स्टुडंट इन टू दॅट पर्टिक्युलर hostel. Then second point, modify. जर सपोज तो स्टुडंट तुमचं हॉस्टेल लिव्ह करतोय, फॉर फ्यू डेज लिव्ह करतोय किंवा परमनंट लिव्ह करतोय, दोन डिफरंट टाइप्स मध्ये तो लिव्ह करेल. देन पर्टिक्युलर टाइम पिरियड साठी जर त्याने लेफ्ट केलेलं असेल ते, तर ती रूम तेथून दुसरं कोणाला हँडओव्हर नाही करू शकत. म्हणजे फक्त त्याच्या ज्या टेम्पररी सर्व्हिसेस आहे, ऑदर फूड सर्व्हिस, क्लिनिंग सर्व्हिस अँड डिफरंट services provided that hostel to that particular student,
ह्या स्टॉक होतील पर्टिक्युलर टाइम पिरियड साठी. जर तो स्टुडंट हा टेम्पररी लिव्ह करतोय ते हॉस्टेलची ती रूम. नेक्स्ट एक्झिस्टिंग ऑर्डर. सपोज त्या मॉडिफाईंग मध्ये एक टेम्पररी लिव्ह केल्याचे मॉडिफिकेशन येतील. सेकंड जेव्हा तो स्टुडंट परमनंटली लिव्ह करतोय, लेफ्ट करतोय ते हॉस्टेल ती रूम, तर त्याचे डिटेल्स त्याच्यात मॉडिफाय होणार आहे की लेफ्ट केली मीन्स व्हॉट की न्यू रूम अवेलेबल झाली, तर त्याचे डिटेल्स हे सगळे मॉडिफाईंगची जी ऍट्रिब्यूट येणार आहे तुमचा एंटिटी मधला, त्या ऍट्रिब्यूट मध्ये हे येणार आहे न्यू एंट्री इंटू हॉस्टेल, मॉडिफाईंग एंट्री दॅट एक्झिस्टिंग एंट्री ऑफ द स्टुडंट अँड एक्झिस्टिंग ऑर्डर, म्हणजे जे ऑलरेडी जे स्टुडंट्स ऍडमिटेड आहे त्यांचे रेग्युलर प्रोसेसेस. परत तेच की क्लिनिंग ऑफ दॅट रूम, प्रोव्हाइड द फूड सर्व्हिस, लंच ब्रेक, ब्रेकफास्ट, लंच, डिनर, टी ब्रेक मध्ये जे जे मिळेल या सगळ्या सर्व्हिसेसचे जे रेकॉर्ड असेल ते तुमचं एक्झिस्टिंग ऑर्डर मध्ये असणार. फॉर द हॉस्टेल मॅनेजमेंट सिस्टमच्या पॉइंट ऑफ व्ह्यू आपण हे बोलतोय. नेक्स्ट असेल डिफाईन द युजर इंटरफेस. युजर इंटरफेस त्या सिस्टीम मध्ये जेव्हा तो डेटा इनपुट घेणार आहे तर तो इनपुट घेऊन तो डेटा प्रॉपर मॅनर मध्ये बॅकएंडच्या डेटाबेसला सेव्ह होणं इज नथिंग बट द इंटरफेस बिटवीन दॅट स्टाफ अँड द कस्टमर. Customer is nothing but the student. Define any other interface such as hardware interface or other software system interface. Define the process flow, means entity, attributes, and relation between that entity and attributes. Define the process flow, determines any specific business rules. Define the performance specification. Create any diagram needed to illustrate the process flow or elaborate or key requirement. Then compile the SRS document and have all necessary parties review on signing. Means त्याला तुम्हाला प्रॉपर त्याची फ्लो डायग्राम डिझाईन करायला लागणार आहे. फर्स्ट तुम्ही डेटा कलेक्शन करणार आहे. डेटा कलेक्शन म्हणून तुम्ही डॉक्युमेंट एक थिअरेटिकल डॉक्युमेंट क्रिएट करणार आहे. त्या डॉक्युमेंट वरनं तुम्ही त्याची फ्लो डायग्राम क्रिएट करणार आहे आणि ती फ्लो डायग्राम तुम्ही नंतर तिचं जे प्रोसेसिंग आहे ते प्रॉपरली वर्क होत आहे का नाही हे फ्लो डायग्राम मध्ये चेक करून मग तुम्ही त्याचं डिझायनिंग पार्ट कडे वळणार आहे इन शॉर्ट. Then description, software requirement specification is a document that is created when a detailed descriptions of all aspects of the software to be built must be specified before the project is to commence. It is important to note that a formal SRS is not always written. In fact, there are many instances in which effort expended on a SRS might be better spent in other software engineering activities. However, when software is to be developed by a third party, when a lack of specification would create several business issues, or when a system is extremely complex or business critical, and SRS may be justified. Carl Winge has developed a worthwhile template that can serve as a guidelines for those who must create a complete SRS. A topic outline follows. आता points SRS चे purpose, first introduction, second overall description, third system features, fourth external interface requirement, फिफ्थ अदर नॉन फंक्शनल रिक्वायरमेंट्स. हे झालं तुमचं टोटल फ्लो. आता इंट्रोडक्शन मध्ये आहे पर्पज, सेकंड डॉक्युमेंट कन्व्हेन्शन, इंटेंडेड ऑडियन्स अँड रीडिंग सजेशन, प्रोजेक्ट स्कोप आणि रेफरन्स जे आपण फर्स्ट प्रॅक्टिकल मध्ये बघू. सेकंड ओव्हरऑल डिस्क्रिप्शन, प्रॉडक्ट perspective, product feature, user classes and characteristics, operating environments, design and implementation constraints, user documentation, assumption and dependencies. हे झाले तुमचं ओव्हरऑल डिस्क्रिप्शन मध्ये. देन थर्ड पॉइंट आहे तुमचा सिस्टम फीचर्स, सिस्टम फीचर 1, सिस्टम फीचर्स 2 अँड सो ऑन. तुमचे सिस्टम फीचर्स कशावरती डिफाईन होणार आहे, तुम्ही जे तुमचे नॉन फंक्शनल अँड नॉन फंक्शनल रिक्वायरमेंट फॉर दॅट पर्टिक्युलर प्रोजेक्ट दिले, फ्रॉम दॅट रिक्वायरमेंट्स फायनल सिलेक्शन ऑफ रिक्वायरमेंट्स त्यावरून तुम्ही सिस्टम फीचर्स हे डिझाईन करणार. नेक्स्ट पॉइंट आहे एक्सटर्नल इंटरफेस रिक्वायरमेंट, युजर इंटरफेस, हार्डवेअर इंटरफेसेस, सॉफ्टवेअर इंटरफेसेस अँड कम्युनिकेशन इंटरफेस. तुमचे SRS डेव्हलप झाल्यानंतर तुम्ही त्याला कुठे कुठे इंटरफेस करणार आहे
त्याचे हे पॉइंट्स युजर इंटरफेस, हार्डवेअर इंटरफेस, सॉफ्टवेअर इंटरफेस अँड कम्युनिकेशन इंटरफेस. फिफ्थ पॉइंट आहे अदर नॉन फंक्शनल रिक्वायरमेंट, परफॉर्मन्स रिक्वायरमेंट, safety requirements, security requirements, software quality attributes, and other requirements like uh, glossary, analysis model, and issue list. आता हे बघितलं आपण SRS सॉफ्टवेअर रिक्वायरमेंट सॉफ्टवेअर रिक्वायरमेंट सॉफ्टवेअरचं जे डॉक्युमेंटेशन आहे त्या रिगार्डिंग आपण डिटेल्स बघितले प्रॅक्टिकल नंबर 4 मध्ये. देन सपोज आपण SRS रिक्वायरमेंट्स सॉफ्टवेअर रिक्वायरमेंट स्पेसिफिकेशन SRS फॉर द हॉस्टेल मॅनेजमेंट सिस्टीम बघितलं तर फर्स्ट पार्ट आहे त्याचा इंट्रोडक्शन. This document specially containing details about objective, scope, limitations, process, model, primary requirements, and team development. Then, as the name specifies, hostel management system in software development for managing these activities in the hostel. For the past few years, the number of educational institutions हॉस्टेल मॅनेजमेंट सिस्टीम हे सॉफ्टवेअर डेव्हलप करताय तर तुम्ही सॉफ्टवेअर कधी डेव्हलप करणार आहे जेव्हा तुम्ही तुमचा एखादा स्वतःचा हॉस्टेल स्टार्ट करताय. हॉस्टेल स्टार्ट करायच्या आधी तुम्ही इन जनरल अनालिसिस करणार आहे की ऑलरेडी किती इन्स्टिट्यूट्स अवेलेबल आहे, किती इन्स्टिट्यूट्स मध्ये हॉस्टेल फॅसिलिटी अवेलेबल आहे. तुम्ही ज्या ठिकाणी हॉस्टेल नवीन टाकणार आहे तिथे हॉस्टेलची खरंच गरज आहे का, तेवढे नंबर ऑफ स्टुडंट्स तुमच्या हॉस्टेलमध्ये ऍडमिट होणार आहे का, हा सगळा अनालिसिस तुम्ही तुमच्या फर्स्ट इंट्रोडक्शनचा जो सेक्शन असेल तिथे करणार आहे. आणि ते ऍट द नेम स्पेसिफाइज हॉस्टेल मॅनेजमेंट सिस्टम इन सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट फॉर मॅनेजिंग व्हेरियस ऍक्टिव्हिटीज इन द हॉस्टेल. फॉर द पास्ट फ्यू इयर्स द नंबर ऑफ एज्युकेशनल इन्स्टिट्यूट्स इज इन्क्रीजिंग रॅपिडली. देन सपोज तुमचं हॉस्टेल तितकं मोठ्या प्रमाणात त्याचा एक्सपान्शन आहे की जिकडे मॅन्युअली सगळ्या ऍक्टिव्हिटीज ह्या हँडल होऊ शकत नाही किंवा त्याचा डेटाबेस कलेक्शन होऊ शकत नाही, त्या केसमध्ये तुम्हाला हॉस्टेल मॅनेजमेंट सिस्टीम हे रिक्वायर्ड आहे. जर त्या केसमध्ये तुम्हाला हॉस्टेल रिक्वायरमेंट सिस्टीम रिक्वायर्ड आहे तर मग त्याच्यात कोणकोणते पॉइंट्स किंवा जे आपण आधी बघितलं फंक्शनल नॉन फंक्शनल रिक्वायरमेंट ऑफ दॅट पर्टिक्युलर प्रोजेक्ट या परत तुम्ही डिटेल्स मध्ये त्याची इन्फॉर्मेशन कलेक्ट करणार. देन the purpose of this SRS document is to provide a detailed overview of our software product, its parameter and goal. This document describes the project largest audience and its user interface, hardware, software requirement. It defines how our client, team, and audience see the product and its functionality. Then means what? जर तुम्ही हे सॉफ्टवेअर डेव्हलप केलं तर डेव्हलप केल्यानंतर ते कोण, जो एंड युजर आहे, एंड युजर यात परत लक्षात ठेवा तो हॉस्टेलमध्ये ऍडमिट होणारा स्टुडंट हा त्याचा युजर नाहीये. त्या सॉफ्टवेअरचा युजर हा द स्टाफ ऑफ दॅट पर्टिक्युलर हॉस्टेल. फ्रंट एंडचा जो स्टाफ असणार आहे त्या हॉस्टेलचा, तो स्टाफ इज नथिंग बट द युजर ऑफ दिस सॉफ्टवेअर. हॉस्टेल मॅनेजमेंट सिस्टीम हे सॉफ्टवेअर हँडल करणारा युजर, एंड युजर म्हणजे तुमचा स्टाफ असणार आहे त्या हॉस्टेलचा फ्रंट एंडचा. कारण की तो स्टाफ ही डिटेल इन्फॉर्मेशन कलेक्ट करणार आहे, ऑन दॅट कलेक्टेड इन्फॉर्मेशन तो प्रोसेसिंग करणार आहे आणि आउटपुट मीन्स बॅक एंड डेटाबेस मेंटेन करणार आहे. देन
पर्पज मध्ये तुम्ही परत फंक्शनल नॉन फंक्शनल रिक्वायरमेंट ऑफ दॅट पर्टिक्युलर एंड युजर त्याचं डिटेल डिस्क्रिप्शन पर्पज मध्ये बघणार आहे. देन स्कोप, the goal is to design a robust software for the management of hostel in Institute of Engineering. In the project, we will fully automate the entire working of the hostel. Whenever a student residing in the campus hostel makes a request to get the room clean, the student can also give mess feedback and suggestion via an appropriate form. Means what? की त्या सॉफ्टवेअरला स्टुडंटला पण एक युजर आयडी आणि पासवर्ड असणारे, तो पण एक एंटिटी किंवा ऍट्रिब्यूट असणारे फॉर दॅट हॉस्टेल मॅनेजमेंट सिस्टीम. त्याला सपोज काही फीडबॅक द्यायचा असेल किंवा रिक्वायरमेंट द्यायचा असेल तर तो त्या सॉफ्टवेअर थ्रू ऍडमिनला सजेस्ट करू शकतो. आता युजर्स मध्ये स्टाफ हा पण युजर झालाय, स्टुडंट हा पण युजर झालाय, पण स्टुडंट हा लिमिटेड युजर झालाय. त्याला जे ऍक्सेस असणार आहे तो लिमिटेड ऍक्सेस टू दॅट पर्टिक्युलर सॉफ्टवेअर असणार आहे. आयडी, पासवर्ड अँड द लिमिटेड सेक्शन कॅन ऍक्सेस बाय द पर्टिक्युलर युजर. मीन्स पर्टिक्युलर स्टुडंट जो तिथं रेसिडेंट करणार आहे त्या हॉस्टेलमध्ये, तो स्टुडंट काही सेक्शन त्या सॉफ्टवेअर मधला ऍक्सेस करू शकतो विथ द हेल्प ऑफ लॉग इन, आयडी, पासवर्ड. ऍज वेल एज तो काय काय सजेशन देऊ शकतो किंवा त्याच्या काय काय रिक्वायरमेंट्स मध्ये त्याला चेंज पाहिजे हे तो त्याच्या फीडबॅक थ्रू त्याचे सजेशन्स प्रोव्हाइड करू शकतो टू द ऍडमिन टीम ऑफ हॉस्टेल मॅनेजमेंट सिस्टीम. सो तुम्ही जे आता राईट डाऊन करणार आहे राईटअप, ते ब्रॉड SRS फॉर द सिलेक्टेड प्रोजेक्ट, SRS फॉर हॉस्टेल मॅनेजमेंट सिस्टीम राईटअप करायचंय. इंट्रोडक्शन, फर्स्ट पार्ट इंट्रोडक्शन, देन पर्पज अँड थर्ड वन इज स्कोप. या 3 पार्ट्स मध्ये SRS डिझाईन करायचंय फॉर द हॉस्टेल मॅनेजमेंट सिस्टीम. येतंय का लक्षात? रिपीट कर.